Okay, can you hear my voice? Yes. Okay. So we have covered the NTC, PTC, and that is thermistor. So that was the thermistor. Thermistor, temperature sensitive resistor is a temperature is the input and the output is the change in resistance. Construction. For construction, the thermistor, which is made up of material, that is metal oxide, made up of 4 type of material: manganese, nickel, cobalt, and iron. There are 2 types, NTC and PTC. PTC, positive temperature coefficient, in that as temperature increases, resistance also increases. R is directly proportional to T. Okay, the graph you are going to show. After that, linearly proportional. After that, NTC, negative temperature coefficient. Negative temperature coefficient. The graph of the PTC will be in this way. At 0 temperature, some resistance value is there. Some resistance value is there. After that, temperature increases, resistance increases. Next is the PTC, NTC. Temperature increase, resistance decreases, inversely proportional. They are used in current limiter circuits and the temperature monitor. इथे आपल्याला टेम्परेचर कंटिन्युअस मॉनिटर करायला लागते, इन्क्रीज होते का डिक्रीज होत आहे. डिजिटल थर्मोस्टॅट मध्ये आणि ऑटोमोबाईल मध्ये इथे आपण एनटीसी यूज करतो. तर हे झाले तुमचे एनटीसी आणि पीटीसी, पॉझिटिव्ह टेम्परेचर and thermistor, which comes under. After that, thermocouple we have seen, which is active type of transducer. तुम्हाला एमसीक्यू मध्ये विचारू शकतात थर्मोकपल कुठला आहे, कुठला टाइप ऑफ ट्रान्सड्यूसर, LVDT which type of transducer is there. After that, strain gauge, it is which type of transducer. त्यामुळे आणि टॉपिक मध्ये आपण जे आता शिकलेलो आहे थर्मोकपल, ते आपण तुम्ही क्लासिफिकेशन करा. थर्मोकपल झालेला आहे. लोड सेल पण झालेला आहे. लोड सेल इट इज अ टाइप ऑफ ऍप्लिकेशन ऑफ बॉन्डेड मेटल वायर स्ट्रेन गेज. नंतर स्ट्रेन गेज झालेला आहे, विच इज अ पॅसिव्ह, कारण की त्याला एक्सटर्नल सप्लायची गरज लागते आहे सिस्टम गेज मध्ये. आणि 3 प्रकारे आहेत, आपण बघितलेला आहे. मेटल वायर मध्ये 2 येतात, अनबॉन्डेड आणि बॉन्डेड. आणि तिसरा जो आहे मेटल फॉइल आणि तिसरा जो आहे सेमीकंडक्टर आहे. कन्स्ट्रक्शन पार्ट वेगवेगळे आहेत, फक्त त्याचे प्रत्येकाचे फक्त हे जे पार्ट काय आहेत वर्किंग सेमच आहे. कन्स्ट्रक्शन पार्ट फक्त वेगवेगळा आहे. नंतर जो पार्ट येतो आहे स्ट्रेन गेज, आपण बघितलेला आहे. रिलक्टन्स पल्स आणि LVDT, मी अगोदरच तुम्हाला LVDT, लिनियरली व्हेरिएबल डिफरन्शियल ट्रान्सड्यूसर, हा सांगितलेला आहे. म्हणजे लिनियरली डिस्प्लेसमेंट तुम्ही प्रोव्हाइड करता आहात आर्मला, जो आर्म कोरला कनेक्ट केलेला असतो आणि कोरच्या वरती प्रायमरी वाइंडिंग असतं आणि कोरच्या खाली काय असते सेकंडरी वाइंडिंग आहे. जेवढं तुम्ही लिनियरली डिस्प्लेसमेंट प्रोव्हाइड करतात इनपुटला, तेवढंच तुम्हाला काय मिळतं आहे, आउटपुटला व्होल्टेज मिळतं आहे. त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्यामध्ये 2 वाइंडिंग यूज केलेले आहेत, प्रायमरी आणि सेकंडरी, जे ट्रान्सफॉर्मर मध्ये यूज केले जातात 2 वाइंडिंग. त्यामुळे त्याला लिनियरली व्हेरिएबल डिफरन्शियल ट्रान्सफॉर्मर म्हणतात. इनपुट आहे लिनियर डिस्प्लेसमेंट आणि आउटपुट तुम्हाला मिळतं आहे इलेक्ट्रिकल व्होल्टेज. मग ते 3 कंडिशन आहे त्यामध्ये. जेव्हा तुम्ही डिस्प्लेसमेंट प्रोव्हाइड करत नाही त्यावेळेस त्याला नल पोझिशन म्हणतात. दुसरा आहे डिस्प्लेसमेंट तुम्ही राईटला प्रोव्हाइड करता, डिस्प्लेसमेंट तुम्ही लेफ्टला प्रोव्हाइड करता, मग त्यावेळेस तुमचा आउटपुट व्होल्टेज पॉझिटिव्ह आणि नंतर निगेटिव्ह येते. मग ते तुम्हाला ते एक्सप्लेन करायचं आहे. तो LVDT, स्ट्रेन गेज, थर्मोकपल हे 3 महत्वाचे ट्रान्सड्यूसर आहेत
जे तुम्हाला या 3 पैकी एक हमखास विचारलं जाणार आहे. सिलेक्शन पॅरामीटर महत्वाचा आहे. त्याचे जे डिटेल्स आहेत, पॉइंट्स आहेत सिलेक्शन पॅरामीटर मध्ये, हे बघा. इंट्रोडक्शन मध्ये ट्रान्सड्यूसर काय आहे मी सांगितलेलं आहे, वन फॉर्म ऑफ एनर्जी इंटू अनदर फॉर्म. नंतर एक्झाम्पल कुठले कुठले आहेत ते आपण बघ. आरटीडी तुम्हाला नाहीये, फक्त ते एक्झाम्पल मध्ये आहे. थर्मोकपल, थर्मिस्टर, स्ट्रेन गेज, एलव्हीडीटी, फोटो इलेक्ट्रिकल पिकअप आहे, तो आपला शेवटचा आहे, ते आपण बघणार आहोत. नंतर क्लासिफिकेशन सांगितलेलं आहे, पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह. पॅसिव्ह म्हणजे त्याला एक्सटर्नल सोर्सची गरज आहे. मग पॅसिव्ह मध्ये कुठले कुठले येतात, स्ट्रेन गेज आणि एलव्हीडीटी येतो. आणि ऍक्टिव्ह मध्ये काय येतो, थर्मोकपल येतो आणि सोलार सेल येतो. ओके. मग त्यानंतर सिलेक्शन पॅरामीटर मी इथे फक्त पॉइंट दिलेले आहेत, त्याचं डिस्क्रिप्शन देते तुम्हाला. ते एक हे आहे डिस्क्रिप्शन माझ्याकडे आहे, मी देते. लिनियरिटी म्हणजे ग्राफ इनपुट आणि आउटपुटचा लिनियर. ऑपरेटिंग रेंज वाईड असणं गरजेचं आहे. सेन्सिटिव्हिटी हाय, ऍक्युरेसी पण हाय असणं गरजेचं आहे. फिजिकल साईज स्मॉल असणं गरजेचं आहे. मिनिमम वेट त्याचं व्हॉल्यूम त्याचं कमी असणं गरजेचं आहे. पोर्टेबल असणं गरजेचं आहे फिजिकल साईजच्या बाबतीत. पॉवर रिक्वायरमेंट म्हणजे प्रॉपर व्होल्टेज आणि करंट देणं गरजेचं आहे. एक्सटर्नली सप्लाय ज्याला लागतो त्यासाठी, म्हणजे पॅसिव्ह टाईप ऑफ ट्रान्सड्यूसरला प्रॉपर पॉवर रिक्वायरमेंट शुड बी गिवन. आणि नॉईज, एक्सटर्नल नॉईज त्याला इफेक्ट करायला नको. हे झाले तुमचे ट्रान्सड्यूसर. अजून एक आपला सिंपल ट्रान्सड्यूसर आपण यूज करतो ग्रॉसरी शॉप मध्ये तर करतोच, जे काय आपण वेट मेजर करतो आहे, डिजिटल सिस्टीम येतं तिथं तिथं. आणि दुसरं एक आहे जे ह्याच्यामध्ये या शॉपमध्ये आपण यूज करतो, ज्वेलरी शॉपमध्ये. ज्वेलरी शॉपमध्ये जेव्हा तुम्ही गोल्ड, when you purchase the gold, there is also one type of transducer which is used. So जो in that type of transducer, that is digital system आहे, जे तुम्हाला इलेक्ट्रिकल आउटपुट देत आहे. किती ग्रॅम मध्ये गोल्ड भरता आहे, 1 gram, 2 gram. So that transducer, if you see what is there, you can say on that transducer upside, glass is covered on that transducer. Glass, rectangular glass असा कव्हर केला जातो. का? म्हणजे ते इतकं सेन्सिटिव्ह असतं ट्रान्सड्यूसर, जे ग्रोसरी ह्याच्यामध्ये असते, कुठलं ज्वेलरी शॉप मध्ये, की जेव्हा तुम्ही इफ यू ऑन द फॅन ऑल्सो, ड्यू टू दॅट फॅन when it is at high speed, and due to that fan high speed, it's due to that pressure of that high speed fan, you can get the output of in the electrical voltage. त्या ट्रान्सड्यूसर मध्ये तुम्हाला काहीतरी आउटपुट मिळतं आहे. त्यामुळे ते ट्रान्सड्यूसर ज्वेलरी शॉप मधले काय आहे, ग्लासनी कव्हर केले जातात. अपसाइड ग्लास कव्हर इज देयर, so that whatever the external pressure or whatever the external noise, it will not affect the output of the transducer. कारण की जे तेवढं जरी ग्रॅमनी जरी इफेक्ट केलं तर तुम्हाला माहिती आहे कॉस्ट ऑफ दॅट गोल्ड किती आता जास्त आहे ग्रॅमनी पण. त्यामुळे ते इफेक्ट न होण्यासाठी ते ग्लासनी काय केलं जातं, ऑन दॅट टॉप द ग्लास लेन्स इज कनेक्टेड ऑन द टॉप ऑफ दॅट ट्रान्सड्यूसर. मग तो टाइप ऑफ ट्रान्सड्यूसर वेगळा आहे, ग्रोसरी शॉप मधला ट्रान्सड्यूसर हा वेगळा आहे. सो दिस आर द टाइप ऑफ ट्रान्सड्यूसर विच इज कन्वर्टिंग वन फॉर्म ऑफ एनर्जी इंटू अनदर फॉर्म. आफ्टर दिस वी हॅव सीन ऍडव्हान्टेजेस ऑफ इलेक्ट्रिकल. म्हणजे मेन सिलेबस मध्ये आपल्याला इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसर आहे, जे आपण आता बघितलेले आहेत ते एलव्हीडीटी, स्ट्रेन गेज. आणि त्याचं काय आहे, ऍम्प्लिफिकेशन आपण चांगलं करू शकतो, इझिली करू शकतो, रेकॉर्ड करू शकतो जे काय आउटपुट मिळालेलं आहे, आणि ट्रान्समिट पण करू शकतो, कारण की इलेक्ट्रिकल सिग्नल हे ट्रान्समिट आणि प्रोसेस करू शकतो मेजरमेंटसाठी. आणि सिग्नल कॅन बी मिक्स टू ऑप्टेन एनी कॉम्बिनेशन विथ द आउटपुट ऑफ सिमिलर ट्रान्सड्यूसर. कधी सिग्नल आपण मिक्स करू शकणार, जर इलेक्ट्रिकल सिग्नल दोन्ही ट्रान्सड्यूसरचे जर इलेक्ट्रिकल सिग्नल असतील तरच तुम्ही ते मिक्स करू शकता. एक इलेक्ट्रिकल आहे, दुसरं मेकॅनिकल आउटपुट आहे, ते तुम्ही दोन्ही पण मिक्स करू शकत नाही. when you can mix the combination of the signal and then it will be applied to the external circuit. जिथं तुम्हाला मिक्सिंग लागतं आहे, जास्त आउटपुट लागत असेल, जिथं त्या इनपुट सर्किटला वेगळं काहीतरी आउटपुट पाहिजे मिक्स केलेलं, मग तिथं तुम्ही ऐकाने तो ट्रान्सड्यूसर यूज करू शकता. जिथं दोन ट्रान्सड्यूसर कनेक्ट करून जे काय आउटपुट येणार आहे त्या ट्रान्सड्यूसरचे ते तुम्ही मिक्स करून ते आउटपुट तुम्ही एक्सटर्नल सर्किटला अप्लाय करू शकता. So signal can be mixed by combination of that output but having the similar electrical output. So these are the advantages of electrical. LVDT झालेला आहे. Reluctance pulse pickup. This is one type of transducer. Reluctance pulse pickup transducer. Reluctance म्हणजे आपण मॅग्नेटिक सर्किट मध्ये बघितलं आहे. Reluctance is denoted by which factor?
सिम्बॉल काय रिलक्टन्सचा? Can anyone tell Yes. reluctance? S. Yes. Yes. Reluctance symbol is S. मग रिलक्टन्स पल्स पिकअप म्हणजे काय? तुमचा रिलक्टन्स हा तिथं चेंज होतो आहे आणि त्यामुळे पल्स म्हणजे काय? व्होल्टेज पल्स काय होती आहे? तयार होती आहे. आणि पिकअप इट इज द अनदर नेम फॉर द ट्रान्सड्युसर. पिकअप म्हणजेच काय? ट्रान्सड्युसरच आहे, त्याला नाव दिलेलं आहे. दुसरा वर्ड ट्रान्सड्युसर साठी पिकअप आहे. पल्स म्हणजे व्होल्टेज पल्स तयार होती आहे. कशामुळे? ड्यू टू द चेंज इन द रिलक्टन्स. आता रिलक्टन्स कसा चेंज होतोय ते आपल्याला बघायचं आहे. आणि व्होल्टेज पल्स कशी जनरेट होते आहे? दॅट इज नथिंग बट द रिलक्टन्स पल्स पिकअप. मग कशी चेंज होते त्यासाठी आता हे काय? पॅसिव्ह इंडक्टिव्ह टाइप ऑफ ट्रान्सड्युसर आहे. प्रिन्सिपल काय आहे यामध्ये? इट इज बेस्ड अपॉन द प्रिन्सिपल दॅट इफ द फील्ड ऑफ एनी मॅग्नेट, आता हे जर बघितलं असेल, सो दिस इज नथिंग बट अ मॅग्नेट विच इज मेड अप ऑफ फेरोमॅग्नेटिक मटेरियल. आणि त्या मॅग्नेटला सी शेप मध्ये आहे, तो हॉरिझॉन्टल ठेवलेला आहे. आणि या सी शेप मध्ये काय केलेलं आहे? त्याचा एक पर्टिक्युलर मॅग्नेटिक फील्ड आहे, कारण की तो मॅग्नेटिक मटेरियल बनवलेला आहे, त्याच्यामध्ये अवतीभोवती त्याला मॅग्नेटिक फील्ड असणार आहे. मग इफ द फील्ड ऑफ एनी मॅग्नेट इट इज व्हॅरिड मोमेंटरीली, एका क्षणासाठी ते काय केलेलं आहे? चेंज केलेलं आहे त्याचं फील्ड. फील्ड कसं चेंज केलेलं आहे की एक एक्सटर्नल मॅग्नेटिक मटेरियल किंवा बॉडी म्हणू शकतो किंवा टार्गेट म्हणू शकतो त्याला. एक एक्सटर्नल बॉडी रेक्टँग्युलर शेप मध्ये ती काय केलेली आहे? त्याच्या जवळ आणलेली आहे. इफ दॅट बाय द मोशन, म्हणजे ती एक्सटर्नल टार्गेट जो आहे किंवा जो बॉडी आहे तो तुम्ही मोशन करता आहात. मोशन म्हणजे काय? जवळ आणता आहात, लांब ठेवता आहात, जवळ आणतायत, लांब ठेवतायत. मग प्रत्येक वेळेस जेव्हा हा टार्गेट बॉडी इफ यू ब्रिंग नियर or away from the magnet, that is a C-shaped magnet, what is happening? The flux surrounding the magnet or magnetic flux surrounding the coil, it is changed, and due to that what is produced? Output voltage is produced. Output voltage is produced. मग मॅग्नेटिक फ्लक्स कसा चेंज होतो आहे? फ्लक्स सराउंडिंग दॅट कॉइल, मग ते आपल्याला बघायचं आहे. मग जर ह्या सिस्टीम मध्ये, या ह्याच्यामध्ये सर्किट डायग्राम मध्ये जर बघितलं तर हे टार्गेट बॉडी आहे आणि हे तुम्ही डिस्प्लेसमेंट प्रोव्हाइड करतात. तुम्ही जवळ आणता ही टार्गेट बॉडी आणि लांब नेता. ओके, सो दिस इज द डिस्प्लेसमेंट विच यू आर गोइंग टू प्रोव्हाइड. And when you provide the target body, when you bring the target body close to this, the target body and the ferromagnetic core, it is having the distance, and that distance it is given by what? Air gap, length of that air gap. या दोघांमध्ये काय? एअर गॅप आहे. आणि त्या एअर गॅपची लेंथ काय पण असू शकते, LG काय असेल मीटर मध्ये, काय सेंटीमीटर मध्ये. मग एअर गॅप आहे. ओके, so now when you bring and how it is producing the output pulse, you are going to see depending upon this air gap, it is increasing or decreasing. त्यामुळे प्रत्येक जेव्हा तो डिक्रीज होतो एअर गॅप किंवा इन्क्रीज होतोय त्यावेळेस इथं काय होत आहे? व्होल्टेज प्रोड्यूस होत आहे. या कॉइल तुम्ही वाउंड केलेली आहे या फेरोमॅग्नेटिक कोरमा, आणि प्रत्येक वेळेस इथं काय? आउटपुट पल्स तयार होत आहे जेव्हा तुम्ही ते टार्गेट मोशन मध्ये असेल तर. मग ते काय आहे? त्याचं रिलेशन काय आहे ते आपल्याला बघायचं. तो टार्गेट डिस्प्लेसमेंट म्हणजे टार्गेट जेव्हा तुम्ही डिस्प्लेस करता आहात, व्हॅरीज द लेंथ ऑफ द एअर गॅप. जेव्हा तुम्ही डिस्प्लेस करता आहात तर लेंथ ऑफ दॅट एअर गॅप काय होती? चेंज होती, इन्क्रीज होती किंवा डिक्रीज होती. अँड दस चेंजेस द रिलक्टन्स, कारण की रिलक्टन्सच्या फॉर्म्युल्यामध्ये एस इज नथिंग बट एल डिवायडेड बाय म्यू झिरो म्यू आर इंटू ए. म्हणजे एअर गॅपची लेंथ काय असते? LG डिवायडेड बाय म्यू झिरो म्यू आर जी इंटू AG. मग लेंथ ऑफ द एअर गॅप जर चेंज झाला तर रिलक्टन्स पण तुमचा चेंज होतो मॅग्नेटिक सर्किट मधला. सो रिलक्टन्स इक्वेशन इज व्हॉट? एस इज एल डिवायडेड बाय म्यू झिरो ए. म्यू आर जी तर एकच असते एअर गॅप साठी, त्यामुळे म्यू झिरो फक्त घेतलेला आहे, आणि इंटू ए आणि एल. ऍज length and area are constant and mu zero is also constant, sorry, mu zero is constant, so the inductance at the coil terminal it is inversely proportional to the reluctance. आणि अजून एक inductance चा फॉर्म्युला आहे, that is nothing but L. L चा फॉर्म्युला S मध्ये, S चा फॉर्म्युला काय आहे? लेंथ आणि एरिया मध्ये हाय, म्यू आर जी 1 आहे. खरं S आणि L कसे रिलेट केलेले आहेत ते बघा. इंडक्टन्स ऑफ द कॉइल म्हणजे जो काय आपण कॉइल वाउंड केलेला आहे त्या फेरोमॅग्नेटिक सी शेपला,
त्या कॉइलचा इंडक्टन्स आणि एस चा काय संबंध आहे ते इथे दाखवलेलं आहे. एल इज इक्वल टू एन स्क्वेअर डिवायडेड बाय एस. हा आपण फॉर्म्युला आपण सेल्फ इंडक्टन्स मध्ये बघितलेला आहे. पहिला लास्ट फॉर्म्युला थर्ड एक्सप्रेशन एल इज इक्वल टू एन स्क्वेअर डिवायडेड बाय एस. मग एन स्क्वेअर आणि एस चा फॉर्म्युला काय आहे हा सबस्टिट्यूट करायचं. सो एस विल बी डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एल आणि म्यू झिरो आणि ए वरती गेलेला आहे. मग हा झाला तुमचा फॉर्म्युला एलचा. मग लेंथ ऑफ द एअर गॅप जर कमी झाली तर इंडक्टन्स काय होणार आहे वाढणार आहे. लेंथ ऑफ द एअर गॅप जर जास्त झाली तर इंडक्टन्स काय होणार आहे कमी होणार आहे. कारण की नंबर ऑफ टर्न्स म्यू नॉट आणि एरिया हे कॉन्स्टंट आहे. सो एल इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ. ओके. So L is inversely proportional to N. Hence, the inductance of the coil, it is a function of the distance of the target, that is the length of the air gap. मग प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा तुम्ही लेंथ ऑफ दॅट एअर गॅप चेंज करता आहात, इन्क्रीज करता आहात किंवा डिक्रीज करता आहात बाय प्रोव्हाइडिंग द डिस्प्लेसमेंट टू द टार्गेट बॉडी, त्यावेळेस काय होतोय इंडक्टन्स ऑफ द कॉइल चेंज होतो आहे. आणि जसा जसा तुमचा मॅग्नेटिक फील्ड त्या कॉइलच्या रिलेटेड चेंज झाला तर तुम्हाला काय मिळणार आहे व्होल्टेज पल्स तयार होती आहे एव्हरी टाइम व्हेन द टार्गेट डिस्टॉर्ट्स द मॅग्नेटिक फील्ड ऑफ द कॉइल. जेव्हा जेव्हा मॅग्नेट टार्गेट तुम्ही जवळ आणणार आहे ते कॉइलची मॅग्नेटिक फील्ड किंवा जे काय एल आहे इंडक्टन्स ऑफ दॅट कॉइल इट इज व्हॉट इट इज चेंज और इट इज डिपेंडिंग अपॉन व्हॉट एल तुम्ही इन्क्रीज करताय किंवा डिक्रीज करताय एल ची व्हॅल्यू चेंज होणार आहे आणि त्यामुळे ते मॅग्नेटिक फील्ड अक्रॉस दॅट कॉइल डिस्टॉर्ट होत आहे आणि डिस्टॉर्ट झालं की तुम्हाला व्होल्टेज पल्स अक्रॉस दॅट कॉइल प्रोड्यूस होणार आहे. So that is the relation between and the working between, that is reluctance pulse pickup. Reluctance change झाला का त्याची लेंथ चेंज झालेली आहे म्हणून आणि लेंथ ऑफ दॅट एअर गॅप चेंज झाला की तो इफेक्ट कशावर होणार आहे इंडक्टन्स वर होणार आहे. त्या कॉइलच्या जो कॉइल तुम्ही माउंट केलेली आहे त्या सी शेप मॅग्नेटिक कोरला आणि जसं जसं तुम्ही टार्गेट जवळ आणताय किंवा लांब नेताय तुम्ही डिस्प्लेसमेंट जे प्रोव्हाइड करतात लेंथ चेंज झाली एअर गॅपची तर तुमचा इंडक्टन्स पण चेंज होतो आहे. आणि इंडक्टन्स जसं जसा चेंज झाला म्हणजे मॅग्नेटिक फील्ड त्याच्या अक्रॉस डिस्टॉर्ट झालं तर तुम्हाला व्होल्टेज पल्स तिथे तयार होणार आहे अक्रॉस दॅट कॉइल. सो अ पल्स विल बी जनरेटेड ड्यू टू द डिस्प्लेसमेंट ऑफ द टार्गेट. इट व्हॅरीज द लेंथ ऑफ दॅट एअर गॅप आणि लेंथ ऑफ द एअर गॅप व्हॅरी झाली तर तुमचं इंडक्टन्स ऑफ दॅट कॉइल चेंजेस आणि व्होल्टेज पल्स तयार होती आहे तिथे प्रत्येक वेळेस. लक्षात आलेलं आहे का? येस मॅम. ओके. तो स्ट्रेन गेज बघितलेला आहे अनबॉन्डेड. सिंपल टॉपिक आहे ट्रान्सड्यूसर कारण की थेरॉटिकल पूर्ण आहे आणि लक्षात ठेवा ह्यातले जे फिगर्स आहेत ना ते महत्वाचे आहेत. तुम्हाला जरी कुठलंही विचारू दे फिगर ड्रॉ करा महत्वाचं. फिगरच्या खाली फिगरच्या रिलेटेड जी काही तुम्हाला इन्फॉर्मेशन तुमच्या मनामध्ये साठवता येईल ती साठवा आणि त्याप्रमाणे तुमची इन्फॉर्मेशन त्या पेपरवर तुम्ही पुटअप करा. तुमच्या भाषेमध्ये तुमचे इन्फॉर्मेशन पुटअप केली तरी चालते. फक्त फिगर महत्वाच्या आहे. प्रत्येक पार्ट मध्ये जे काय फिगर आहे एलव्हीडीटीचं नंतर थर्मोकपलचं स्ट्रेन गेजचे ही फिगर लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे फिगर महत्वाच्या आहेत त्या नीट ड्रॉ करा. फिगर बघितली तरी एक्झामिनर तुम्हाला मार्क देणार आहे. खाली काय लिहिलेले ते काय जास्त कोण डिटेलमध्ये जात नाही. हायलाइट जे पॉईंट करा फक्त तुम्हाला जे जे काय माहिती आहेत आणि त्याच्या खाली जे काय तुमच्या इन्फॉर्मेशन आहेत तुमच्या मनाप्रमाणे किंवा त्या फिगरच्या रिलेटेड तुम्हाला जे काय माहिती आहे ते तुम्ही लिहू शकता. नाव फोटो इलेक्ट्रिकल पिकअप. आता फोटो इलेक्ट्रिकल पिकअप या वर्ड वरूनच फोटो मीन्स लाईट विल बी द इनपुट अँड इलेक्ट्रिकल म्हणजे काय इलेक्ट्रिकल व्होल्टेज और करंट विल बी द आउटपुट. पिकअप म्हणजे काय ट्रान्सड्यूसर. पिकअप इज द अनदर नेम फॉर द ट्रान्सड्यूसर. सो इट इज अ फोटो इलेक्ट्रिकल पिकअप ट्रान्सड्यूसर. त्याचं वर्किंग प्रिन्सिपल काय आहे ते बघूया आपण. वर्किंग प्रिन्सिपल काय लाईट एनर्जी आहे ती इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्ट करते. इनपुट काय लाईट आहे आउटपुट काय इलेक्ट्रिकल एनर्जी आहे. सो वेन द लाईट फॉल्स ऑन द फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल म्हणजे फोटो इलेक्ट्रिकल पिकअप हे एका मटेरियलनी बनवलेलं आहे and that material is called as photosensitive element. Photosensitive element in that electric current म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी कन्वर्ट करते म्हणजे इलेक्ट्रिक करंट हा जनरेट होतो आहे आउटपुटला दॅट इज मेजर डायरेक्टली और आफ्टर एम्प्लिफिकेशन. मग ते तुम्ही मेजर करू शकता डायरेक्टली किंवा त्याला एम्प्लिफाय जर छोटा असेल तो सिग्नल
इलेक्ट्रिक करंट, तर तुम्ही तो ऍम्प्लिफाय करून तुम्ही तो मेजर करू शकता. So convert light into electrical energy and output is what? Electric current. Photoelectrical effect is the photoelectric effect म्हणजे काय? या फोटो इलेक्ट्रिक पिकअप ट्रान्सड्यूसर मध्ये कुठले इफेक्ट आहे? फोटो इलेक्ट्रिकल इफेक्ट वापरलं जातं. फोटो इलेक्ट्रिकल इफेक्ट म्हणजे काय आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही लाईट इन्सिडेंट करता आहात त्या फोटो सेन्सिटिव्ह एलिमेंटवर, तर तेव्हा काय होत आहे? इज इंजेक्शन ऑफ इलेक्ट्रॉन्स. म्हणजे तुम्ही त्या फोटो इमिट केल्यानंतर, लाईट तुम्ही इन्सिडेंट केल्यानंतर काय करतात? इंजेक्ट करता आहात इलेक्ट्रॉन फ्रॉम मेटल or semiconductor surface when illuminated by the light or any radiation of suitable wavelength. जेव्हा तुम्ही फोटॉन्स त्या लाईट मधले इन्सिडेंट करता आहात त्या मेटल वरती किंवा सेमीकंडक्टर सरफेस वरती, त्यावेळेस त्यातनं इलेक्ट्रॉन्स काय होतात? तयार होतात. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर इंजेक्टेड और यू कॅन से नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर जनरेटेड. आणि नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जनरेट झाले की नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जनरेट झालं की आपोआप काय होणार आहे? त्याचा त्या सर्किट मधला इलेक्ट्रिक करंट वाढणार आहे. सो इलेक्ट्रिक करंट इज जनरेटेड. वाय? बिकॉज फोटो is incident, light is incident, and when the light is incident on that material, semiconductor or metal, त्यावेळेस काय होतात? इलेक्ट्रॉन्स हे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर जनरेटेड, and due to the number of electron generation there will be electric current flowing through the circuit, and that is nothing but it is the output. So टाइप ऑफ फोटो इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसर, आणि त्या इफेक्टला आपण काय म्हणतो आहे? फोटो इलेक्ट्रिकल इफेक्ट. जेव्हा लाईट इन्सिडेंट करते त्यामुळे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन तयार होतात, आणि नंबर ऑफ इलेक्ट्रॉन तयार झाल्यामुळे करंट फ्लो होतो, and that is nothing but it is called as a photoelectric effect. So what are the type of photoelectrical transducer that we are going to see? So passive photoelectrical transducer आहे आणि active photoelectrical transducer आहे. Passive the same, external supply is not required, रिक्वायर आहे, तर ऍक्टिव्ह म्हणजे नाही रिक्वायर. मग फोटो इमिसिव्ह डिव्हाइस आहे आणि फोटो कंडक्टिव्ह डिव्हाइस आहे. हे टाईप फक्त लक्षात ठेवा. फोटो इमिसिव्ह डिव्हाइस एक्झाम्पल फोटो मल्टिप्लायर ट्यूब आहे, आणि फोटो कंडक्टिव्ह डिव्हाइस एक्झाम्पल LDR. पॅसिव्ह मध्ये दोन टाईप येतात, फोटो इमिसिव्ह आणि फोटो कंडक्टिव्ह. फोटो इमिसिव्हचा एक्झाम्पल आहे फोटो मल्टिप्लायर ट्यूब, आणि फोटो कंडक्टिव्हचा डिव्हाइस आहे LDR, लाईट डिपेंडेंट रेजिस्टर. आणि ऍक्टिव्ह मध्ये, ऍक्टिव्ह फोटो इलेक्ट्रिकल पिकअप मध्ये फोटो व्होल्टाईक सेल, जो आपण सोलार सेल मध्ये वापरतो. एक्झाम्पल सोलार सेल. फोटो व्होल्टाईक म्हणजे लाईट इन्सिडेंट केली की इलेक्ट्रिकल व्होल्टेज तयार होत आहे, आणि इलेक्ट्रिकल व्होल्टेज आपण यूज करू शकतो कशासाठी पण. एक्सटर्नल जे काय आपलं सोलार सेल्स यूज केलेलं आहे, सोलार सेल्स आपण यूज करतो आहे गरम पाणी करण्यासाठी, किंवा सोलार जे काही वापरले जातात त्यासाठी आपण एकाने हे करू शकतो. सो इट इज अ फोटो व्होल्टाईक सेल. आणि फोटो पॅसिव्ह मध्ये काय येते? फोटो इमिसिव्ह आणि फोटो कंडक्टिव्ह. फोटो इमिसिव्हचा एक्झाम्पल काय आहे लक्षात ठेवा. फोटो कंडक्टिव्हचा काय आहे हे तुम्हाला विचारण्यात येईल. फोटो कंडक्टिव्हचं एक्झाम्पल काय आहे, फोटो व्होल्टाईकचं एक्झाम्पल काय आहे, किंवा फोटो व्होल्टाईकचं एक्झाम्पल काय आहे. So photo multiplier to LDR and solar cell. Now we'll go for first photoconductive devices, that is LDR. Photoconductive devices LDR म्हणजे काय होत आहे ते आपण बघूया. LDR stand for light dependent resistor. लाईट डिपेंडेंट रेजिस्टर म्हणजे काय ते आहे? रेजिस्टर तो त्याचा आहे तो लाईटवर डिपेंड आहे. Light falling on the surface of the material can provide sufficient energy to cause the electron within the material to break away from the atom. म्हणजे जेव्हा लाईट फॉल होती आहे, इलेक्ट्रॉन जे आहेत ते काय होत आहेत? ब्रेक करतात, ते जे ऍटम्स ब्रेक करतात कोव्हॅलंट बॉन्ड, आणि ते इलेक्ट्रॉन फ्री होतात. आणि दस फ्री इलेक्ट्रॉन्स अँड होल्स आर क्रिएटेड विथिन द मटेरियल, अँड कॉन्सिक्वेंटली इट रेजिस्टन्स इज रेड्यूस. इलेक्ट्रॉन जिथे जिथे वाढलेले आहेत, करंट फ्लो झाला की त्याचा रेजिस्टन्स काय होतो? डिक्रीज होतो. आणि त्या इफेक्टला आपण नाव काय दिलेलं आहे? फोटो कंडक्टिव्ह इफेक्ट. व्हॉट इज फोटो कंडक्टिव्ह इफेक्ट? whenever the light falling on the surface of the material causes what? Electron to move away from that atoms or break the atoms, आणि त्यामुळे फ्री इलेक्ट्रॉन्स आणि होल्स तयार होत आहेत. आणि इलेक्ट्रॉन्स आणि होल्स क्रिएट झाले तर काय होणार आहे? करंट फ्लो होतो, आणि करंट फ्लो झाला तर रेजिस्टन्स आपोआप डिक्रीज होतो. अँड दिस इफेक्ट इज कॉल्ड फोटो कंडक्टिव्ह इफेक्ट.
फोटो कंडक्टिव्ह इफेक्ट म्हणजे इतर रेझिस्टन्स रेड्यूस होतो आहे आणि करंट इन्क्रीज होतो आहे, म्हणून याला फोटो कंडक्टिव्ह इफेक्ट म्हणतात. सो लाईट डिपेंडेंट रेझिस्टर इज वन ऑफ द फोटो कंडक्टिव्ह सेल. मग एलडीआर इट इज अ पॅसिव्ह 10 मिनिट्स मध्ये एंड अप होईल आणि आपलं हे पण संपेल. एलडीआर इज अ पॅसिव्ह रेझिस्टिव्ह ट्रान्सड्युसर. सिम्बॉल एलडीआरचा काय आहे? लाईट कंटिन्युअस फोकस आहे, त्यामुळे एरो दाखवलेले आहे आणि दिस इज द नथिंग बट द सिम्बॉल ऑफ द ग्लास लेन्स असती आणि रेक्टँग्युलर बॉक्स मध्ये काय तो फोटो कंडक्टिव्ह मटेरियल आहे एनकॅप्सुलेशन केलेलं आहे बाय द ग्लास आणि कंटिन्युअस लाईट फोकस केली जाते, त्यामुळे हे एलडीआरचं सिम्बॉल आहे. नंतर हुज रेझिस्टन्स, त्या एलडीआरचा रेझिस्टन्स काय होतो? चेंज होतो विथ द इंटेन्सिटी ऑफ द लाईट फॉलिंग ऑन इट. फोटो कंडक्टिव्ह म्हणजे रेझिस्टन्स हा चेंज होतो लाईटवर डिपेंड असणार. लाईट इंटेन्सिटी वाढली किंवा वाढली तर रेझिस्टन्स त्याचा कमी होतो का जास्त होतो त्याच्यावर ते डिपेंड आहे. म्हणजे रेझिस्टन्स वॅरीज, चेंज होतो विथ द इंटेन्सिटी ऑफ द लाईट फॉल. इट इज कॉल्ड फोटो रेझिस्टिव्ह और फोटो रेझिस्टर. वेन एलडीआर इज नॉट इल्युमिनेटेड, जेव्हा एलडीआर ला काहीच लाईट दिली जात नाही, मग त्यावेळेस जर तुम्ही बघितलं इथं लाईट इंटेन्सिटी एक्स ऍक्सिस वर आहे आणि रेझिस्टन्स हा वाय ऍक्सिस वर आहे. जेव्हा लाईट इंटेन्सिटी काहीच नसतीये म्हणजे मिनिमम व्हॅल्यू आहे 0 समजा असेल लाईट इंटेन्सिटी, मग त्यावेळेस त्याचा रेझिस्टन्स हा एकदम हाय असतो अँड दॅट इज कॉल्ड एज 100 किलो ओहम किंवा ग्रेटर दॅन 100 किलो ओहम पण असेल, मग त्यावेळेस त्याला काय म्हणतात? डार्क रेझिस्टन्स. इट इज कॉल्ड एज द डार्क रेझिस्टन्स. कारण की लाईट इल्युमिनेशनच नाहीये, लाईट इल्युमिनेशन मध्ये सगळीकडे अंधार, त्यामुळे त्याला काय म्हणतो? त्या रेझिस्टन्सची व्हॅल्यू हाय आहे आणि त्यावेळेस अंधार आहे, त्यामुळे त्याला आपण म्हणतो डार्क रेझिस्टन्स. कॅरेक्टरिस्टिक्स. आणि मग जेव्हा जशी जशी तुमची लाईट इंटेन्सिटी इन्क्रीज होती, लाईट प्रोव्हाइड केली जाते, तेव्हा रेझिस्टन्स त्या 100 किलो ओमच्या नंतर कमी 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 होत जातात. म्हणजे रेझिस्टन्स डिक्रीज होतो जशी तुमची लाईट इंटेन्सिटी वाढ. फक्त हे डार्क रेझिस्टन्स लक्षात ठेवा, विच इज ग्रेटर दॅन 100 किलो ओहम एलडीआर. कधी? जेव्हा तो नॉट इल्युमिनेटेड असेल, लाईट इज नॉट देयर, सो दॅट इज कॉल्ड 100 किलो, इट इज कॉल्ड डार्क रेझिस्टन्स. मटेरियल यूज कुठले कुठले आहेत? कॅडमियम सेलेनाइड आहे, कॅडमियम सल्फाइड आहे, लीड सल्फाइड अँड थॅलियम सल्फाइड. सगळे सल्फाइड, कॅडमियम, लीड अँड थॅलियम आणि सेलेनाइड, कॅडमियम सेलेनाइड हे लक्षात ठेवायचे आहेत. हे एमसीक्यू ला विचारू शकतात. एलडीआरचं मटेरियल कुठलं आहे? मग ते शॉर्ट फॉर्म सीडीएस, कॅडमियम, सीएडी, सेलेनाइड, सल्फाइड, लीड सल्फाइड, थॅलियम सल्फाइड हे विचारू शकतात. जे काही तुम्हाला इथं दिलेलं आहे शॉर्ट फॉर्म ते विचारू शकतात. ऍप्लिकेशन कुठं आहे? ऑब्जेक्ट काउंट करण्यासाठी एलडीआर यूज केले जातात. कन्व्हेअर बेल्ट मध्ये जसं जसं तुमचं लगेज पुटअप केलं जातं एअरपोर्टमध्ये, मग तिथं एलडीआर आपण यूज करू शकतो. ऑब्जेक्ट लगेज किती आहे, किती पास झालं लगेज त्या कन्व्हेअर बेल्ट मध्ये, तिथं आपण एलडीआर यूज करू शकतो. लाईट इंटेन्सिटी मेजर, इंटेन्सिटी ऑफ द लाईट किती आहे तिथं आपण एलडीआर यूज करू शकतो. बल्गर अलार्म आणि ऑब्जेक्ट काउंटिंग सिस्टीम, ऑब्जेक्ट म्हणजे इथंच जे काय आहे, मग ह्या ऍप्लिकेशन मध्ये यूज करून फोटो इलेक्ट्रिकल रिले ऑन ऑफ स्विच साठी आपण हे ऍप्लिकेशन यूज करू शकतो. हे 3 ऍप्लिकेशन बघा: ऑब्जेक्ट काउंटिंग ऑन द कन्व्हेअर बेल्ट इन एन एअरपोर्ट, बल्गर अलार्म आणि लाईट इंटेन्सिटी मीटर. इथे आपण ऍप्लिकेशन यूज करू शकतो. हे झाले एलडीआर. अँड द लास्ट इज फोटोव्होल्टाइक सेल, सोलार सेल. फोटोव्होल्टाइक सोलार सेलचे सगळ्यांनाच माहिती आहे. कन्स्ट्रक्शन जे काय आहे ते लाईट इंटेन्सिटी होती आणि नंतर काय होतं आहे, तुमचं आउटपुट व्होल्टेज तुम्हाला मिळतं आहे डिपेंडिंग अपॉन द लाईट इंटेन्सिटी. लाईट इंटेन्सिटी जास्त असेल तर तुमचं आउटपुट व्होल्टेज पण जास्त आहे आणि ते तुम्ही कशासाठी पण वापरू शकता. व्होल्टेज गरम पाणी करण्यासाठी किंवा तुमचं जे काय आहे, काय काय जण अन्न शिजवण्यासाठी, फॉर फूड टू मेक द फूड ऑल्सो यू कॅन यूज द सोलार सेल्स. सोलार सेल इज द ऍक्टिव्ह फोटो इलेक्ट्रिकल ट्रान्सड्युसर. फोटो इलेक्ट्रिकल ट्रान्सड्युसर आहे. फोटो म्हणजे लाईट आणि इलेक्ट्रिक म्हणजे इलेक्ट्रिकल सिग्नल तुम्हाला मिळत आहे, इलेक्ट्रिकल व्होल्टेज मिळत आहे. कन्वर्जन ऑफ लाईट एनर्जी इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी इज द बेस ऑन अ फिनॉमिना कॉल्ड फोटोव्होल्टाइक. कारण की इथं जर तुम्ही लाईट इन्सिडेंट केली तर तुम्हाला इलेक्ट्रिकल सिग्नल तर मिळतंय, खरं इन टर्म्स ऑफ वॉट? व्होल्टेज मिळते. त्यामुळे त्या इफेक्टला काय म्हणतो आपण? फोटोव्होल्टाइक. आणि एलडीआर हे काय? फोटो कंडक्टिव्ह आहे, कारण की त्याचा रेझिस्टन्स हा चेंज होतो जर तुम्ही लाईट इंटेन्सिटी कमी केली किंवा जास्त केली. त्यामुळे तिथं काय? फोटो कंडक्टिव्ह. रेझिस्टन्स असेल तर कंडक्टिव्ह पार्ट येतो, व्होल्टेज असेल तर फोटोव्होल्टाइक इफेक्ट. वेन सेमी कंडक्टर मटेरियल फोटोव्होल्टाइक सेल मध्ये यूज केले किंवा सोलार सेल मध्ये यूज केले जातात,
When semiconductor material are exposed to light, some of the photons of the light rays are absorbed by the semiconductor. म्हणजे काय फोटॉन्स असतात लाईट एनर्जी मध्ये ते ऍब्झॉर्ब केले जातात सेमीकंडक्टर क्रिस्टलनी आणि कॉजेस सिग्निफिकंट नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स इन द क्रिस्टल आणि त्यामुळे नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स हे जनरेट होत आहेत त्या क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये आणि नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन जनरेट झाले तर आपोआपच काय होणार आहे इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होणार आहे आणि त्या इलेक्ट्रिसिटी प्रोडक्शनमुळे त्याला म्हणतो आपण फोटोव्होल्टाइक इफेक्ट. फोटोव्होल्टाइक इफेक्ट किंवा करंट किंवा व्होल्टेज त्यामुळे तयार झालेला आहे. फोटोव्होल्टाइक सेल जनरेट्स अन आउटपुट व्होल्टेज प्रोपोर्शनल टू द रेडिएशन. जेवढी तुमची इंटेन्सिटी जास्त आहे तेवढं तुमचं आउटपुट व्होल्टेज तुम्हाला मिळणार आहे. आउटपुट व्होल्टेज इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द रेडिएशन इंटेन्सिटी. Photovoltaic cell or solar cell is a basic unit of the system where photovoltaic effect is utilized to produce electricity from the light energy. Silicon is the most widely used semiconductor for constructing food. जे फोटोव्होल्टाइक सेल आपण यूज करतो तिथं मेनली मटेरियल सेमीकंडक्टर यूज केलं जातं आणि ते पण कुठलं सिलिकॉन. तो कन्स्ट्रक्शन ऑफ सोलार सेल मध्ये सेमीकंडक्टर आहे आणि मटेरियल कुठलं आहे सिलिकॉन विच इज व्हॉट कन्व्हर्टिंग व्हॉट एव्हर द लाईट एनर्जी इज आहे कन्व्हर्टिंग इनटू इलेक्ट्रिकल व्होल्टेज आणि जेवढं तुमचं व्होल्टेज तुम्हाला जास्त मिळणार आहे तेवढी तुमची लाईट इंटेन्सिटी पण जास्त असणार आहे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. हे तुमची डायग्राम आहे. हे तुमचं पीएन जंक्शन सिलिकॉन डायोडचं आहे सिलिकॉन सेमीकंडक्टर आणि लाईट हे सनलाईट हे कंटिन्युअस फोकस केलं जातं. मेटल कॉन्टॅक्ट आहे त्याच्यावर आणि अँटी रिफ्लेक्टिंग कोटिंग आहे जे काय तुमचे सनलाईट आहे रिफ्लेक्ट पण होऊ शकतात आणि ग्लास कव्हर केलेले आहे आणि नंतर जेव्हा हे सनलाईट ह्याच्यावर ग्लास कव्हर थ्रू मेटल कॉन्टॅक्ट थ्रू या डायोडवर सेमीकंडक्टर एन टाईप आणि पी टाईप या जंक्शन वरती प्रोव्हाइड केले जातात तर त्यावेळेस इथं काय होत आहे ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्स कमी कमी होत जातात आणि तिथे इलेक्ट्रॉन्स आणि होल्स जनरेट केले जातात आणि इलेक्ट्रॉन्स आणि होल जनरेट झालं तर तुम्हाला काय मिळणार आहे इलेक्ट्रिक करंट त्या सर्किट मधनं फ्लो होतो आहे आणि इलेक्ट्रिक सर्किट फ्लो झाला की तुम्हाला इथं आउटपुट व्होल्टेज मिळणार आहे. Output voltage that will be provided to the external circuit and that can be used to what? To various application. Various application ला तुम्ही ते सोलर सेल यूज करू शकता. जे काही इलेक्ट्रिकल आउटपुट मिळत आहे व्होल्टेज मिळत आहे ते तुम्ही व्होल्टेज कुठेही एक्सटर्नल सर्किटला वापरून पाणी गरम करण्यासाठी किंवा बाकीच्या ऍप्लिकेशन साठी वापरू शकता. ओनली इट इज विथ सेमीकंडक्टर हॅव्हिंग सिलिकॉन diode is used p type and n type chemically combined pn junction is formed आणि त्याच्यावर सनलाईट तुम्ही काय केलेले आहेत इन्सिडेंट केलेले आहेत. त्याच्या अगोदर मेटल कॉन्टॅक्ट केलेला आहे दोन्हीकडे नंतर अँटी रिफ्लेक्टिंग कोटिंग केलेलं आहे आणि त्याच्यावर ग्लास कव्हर ठेवलेला आहे सो दॅट लाईट इज डायरेक्टली फोकस ऑन दिस मेटल कॉन्टॅक्ट ऑन द जंक्शन आणि जंक्शनवर फोकस झालं की त्यातले जे नेगेटिव्ह पॉझिटिव्ह इमोबाईल आयन्स आहेत ते कमी होऊन जातात आणि त्याच्यावरनं इलेक्ट्रॉन्स आणि होल जनरेट होतात आणि त्यामुळे करंट हा प्रोड्यूस केला जातो आणि करंट प्रोड्यूस झाला की तो लोडला अप्लाय केला जातो मग तो तुम्ही कुठेही ऍप्लिकेशनला यूज करू शकता. सो दॅट इज द डायग्राम अँड द वर्किंग ऑफ सोलार सेल. सो दॅट इज रिटन हिअर वॉट एव्हर आय हॅव एक्सप्लेन हिअर यू कॅन रीड इट. न्यूमरस ऍप्लिकेशन आहे ग्रुप ऑफ सिरीज अँड पॅरलल कनेक्टेड सोलार सेल कॅन बी यूज फॉर बॅटरी चार्जर साठी पण सोलार सेल यूज केले जातात. सोर्स ऑफ पॉवर फॉर सॅटेलाइट पण यूज केले जातात. मग हे सगळे त्याचे ऍप्लिकेशन्स आहेत तुम्ही रीड करा अँड सो दॅट विल बी द एंड ऑफ द ट्रान्सड्यूसर. सो आय हॅव टेकन ऑल द पार्ट्स ऑफ द ट्रान्सड्यूसर स्टार्टिंग फ्रॉम एलव्हीडीटी सिलेक्शन ऑफ द ट्रान्सड्यूसर सगळे पार्ट कव्हर झालेले आहेत आणि स्लाइड पण आहे तुमच्याकडे पीपीटी पण मी प्रोव्हाइड करते आहे आणि ज्या पीपीटी मध्ये जे काही अननोन सिलेक्शन पॅरामीटर जे काही अननोन दिलेले नाहीयेत ते मी तुम्हाला टेलिग्राम थ्रू किंवा व्हॉट्सअप थ्रू तुम्हाला कुणाला तरी पाठवते मग ते तुम्ही हे करू शकता. ओके क्लिअर विथ दिस? येस मॅम. ओके सो दॅट टेलिग्राम वर विल बी नोट्स पाठवायला लावा मॅम. काय टेलिग्राम वरती नोट्स पाठवायला लावा. हा हे पीपीटी मी शेअर करणार आहे आणि पीपीटी मध्ये जे काय रिटर्न पार्ट दिला नाहीये त्याचा आपण फोटो काढून तुम्हाला पाठवू. ओके क्लिअर? ओके मॅम. ओके. Can I stop now? Can I Yes, end the ma'am. meeting? येस मॅम. Whatever the ट्रान्झिस्टर हाफ पार्ट एफ डिव्हिजन ला झालेला आहे बी ला अजून सुरू झालेला नाहीये. जर मला वेळ मिळाला उद्या
तर ट्रान्झिस्टरचा पार्ट पण मी घेऊ शकते. फक्त त्याची पीपीटी आहे, बट आय एम नॉट गोइंग टू शो फॉर द पीपीटी डायरेक्टली. व्हाईट बोर्ड कनेक्ट करणार आहे आणि तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते.